नमस्ते. मी विनायक लंगोटे. चाणक्य मंडल परिवारच्या टॅप कोर्समध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण भौतिकशास्त्र फिजिक्स या विषयाला सुरुवात करणार आहे. या पूर्ण सेशन्समध्ये भाषा हा आपला प्रॉब्लेम नसणार आहे. ठीक आहे, मराठी इंग्लिश दोन्ही भाषांमध्ये आपण सगळेजण कम्फर्टेबल आहोत, तर आपण गोष्टी समजणे हे महत्त्वाचं ठेवणार आहोत. आणि शिकवत असताना किंवा शिकत असताना आपल्यासमोर हा अप्रोच असणं गरजेचं आहे. आणि हा अप्रोच असला तर आपल्या गोष्टी लवकरात लवकर समजून होतील, आपल्याला चांगल्या पद्धतीने सगळ्यांना समजता येईल. सो आपण यामध्ये MPSCमध्ये कोणत्या प्रकारचे प्रश्न जास्तीत जास्त विचारले जातात, ठीक आहे, हे आपण लक्षात ठेवून शिकणार आहोत. ठीक आहे. रिचर्ड फाइनमन नावाचा एक मोठा सायंटिस्ट होता. त्या सायंटिस्टने एक फाइनमन्स लेक्चर्स ऑन फिजिक्स, म्हणजे फिजिक्सवरच्या लेक्चर्सवरती एक सिरीज घेतलेली होती, जी सिरीज सगळ्यांसाठी ओपन होती. म्हणजे फक्त जे विज्ञान सायन्स बॅकग्राऊंडचे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी असं नाही, सगळ्यांसाठी, फॉर एव्हरीबडी. सो त्या लेक्चरच्या सुरुवातीला त्यानं सांगितलेलं होतं की आता मी जे इथून पुढे जे शिकवणार आहे ते प्रत्येक गोष्ट जी शिकवली जाईल ना ती ग्रॅज्युएशनच्या 3-4 वर्षाच्या विद्यार्थ्यांना शिकवली जाते. ते त्यांच्या पण लक्षात येत नाही. किंबहुना बऱ्याच अशा काही गोष्टी आहेत की ज्या माझ्या पण कधी लक्षात आल्या नाहीत, असं रिचर्ड फाइनमन म्हणतो. रिचर्ड फाइनमन म्हणजे जो जगातल्या सर्वोत्कृष्ट शिक्षकांपैकी एक गणला जातो. क्वांटम इलेक्ट्रोडायनॅमिक्स मधलं एक खूप मोठं नाव. ठीक आहे. तो सांगतोय काय की ग्रॅज्युएशनच्या काही विद्यार्थ्यांना ह्या फिजिक्सच्या काही गोष्टी लक्षात येत नाहीत, स्वतः त्याला काही गोष्टी लक्षात येत नाहीत. सो तुम्हाला देखील प्रत्येक गोष्ट समजेलच असं नाही. ठीक आहे. हे आता क्वांटम इलेक्ट्रोडायनॅमिक्समधला रिचर्ड फाइनमन सारखा मोठा व्यक्ती सांगतो. ठीक आहे. आता आपण जे सगळे शिकणार आहोत का नाही, तर प्रत्येक गोष्ट या छोट्या छोट्या लेक्चर्समधून फिजिक्सविषयी आपल्याला खूप जास्त काहीतरी शिकून घ्यायचं आहे किंवा खूप जास्त काही समजायचं आहे ना, तो आपला एक म्हणजे ब्रॉडर ऑब्जेक्टिव्ह राहीलच. पण ठीक आहे, आत्ता गरजेचं काय आहे, आत्ता आपल्याला लागणार काय आहे, MPSCच्या परीक्षेला जास्तीत जास्त कुठल्या भागावरती प्रश्न विचारले जातात आणि MPSCच्या परीक्षेसाठी प्रॉब्लेम्स जास्त विचारले जातात का, कॉन्सेप्च्युअल प्रश्न जास्त विचारले जातात, लॉजिकल प्रश्न, हे आपल्याला त्याच्यावरती जास्त फोकस करायचं आहे आपल्याला. ठीक आहे. जर का तुम्ही बघितलं तर विज्ञानावरती MPSC प्रिलिम्सला ॲव्हरेज 15 प्रश्न येतात. ठीक आहे, ॲव्हरेज 15 प्रश्न येतात. आता मग हे ॲव्हरेज 15 पैकी 5 ते 6 प्रश्न हे फिजिक्सवरती असतात. आता हे फिजिक्सवरचे प्रश्न म्हणजे फक्त कॉन्सेप्च्युअल, म्हणजे फक्त लॉजिकल प्रश्न असतात असं नाही, त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम्स असतात आणि जास्त प्रमाणामध्ये प्रॉब्लेम्सच असतात. केमिस्ट्रीमध्ये पण तसंच आहे, जास्तीत जास्त प्रमाणामध्ये प्रॉब्लेम्स असतात. आणि बायोलॉजी हा जो विषय आहे, बायोलॉजीमध्ये प्रश्न येत असताना ते हेल्थ या विषयावरती जास्तीत जास्त प्रश्न येतात. म्हणजे आता ह्या 14 नोव्हेंबरलाच कुठला दिवस झाला, वर्ल्ड डायबेटीस डे. ठीक आहे. तर मग डायबेटीसशी रिलेटेड प्रश्न, कॅन्सरशी रिलेटेड प्रश्न, त्याच्यावरची औषधं कुठे उपलब्ध आहेत, हे सगळं बायोलॉजीमध्ये असणार आहे. फिजिक्समध्ये येत असताना कसं येणार आहे, तर जसा की मागच्या वर्षी प्रश्न विचारलेला होता, जो स्टेट बोर्डच्या पुस्तकामध्ये, महाराष्ट्र राज्य शासनाच्या पुस्तकामध्ये एका टेबलमध्ये, एका बॉक्समध्ये दिलेला होता. अंतराळ यानामध्ये, ओके, स्पेस क्राफ्टमध्ये जे अंतराळवीर तरंगतात ते कशामुळे, म्हणजे अवकाशामध्ये 0 ग्रॅव्हिटी असल्यामुळं, आतमध्ये स्पेसक्राफ्टमध्ये 0 ग्रॅव्हिटी असल्यामुळं, कशामुळं. ठीक आहे. याचं उत्तर स्टेट बोर्डच्या पुस्तकामध्ये बॉक्समध्ये दिलेलं आहे, त्याच्यावरती डायरेक्ट प्रश्न विचारतात. हा झाला कॉन्सेप्च्युअल बेस्ड. त्याच्यानंतर ऑप्टिक्स, ओके, मिरर्स, लेन्सेस, ह्याच्यावरती प्रॉब्लेम्स जास्त विचारतात. त्यानंतर इलेक्ट्रिसिटी, ओके, ह्याच्यावरती प्रश्न विचारले जातात. ऊर्जा, ह्याच्यावरती प्रश्न विचारले जातात. ठीक आहे. आणि हे प्रश्न मी आता जे तुम्हाला टॉपिक सांगितले त्याच्यावरती प्रॉब्लेम्स विचारले जातात. ठीक आहे. म्हणजे गणितं विचारली जातात, एकदम बेसिक असतात, एकदम बेसिक गणित असतात. आपण ह्या सगळ्या सेशन्समध्ये गणितांवरती जास्तीत जास्त भर देणार आहोत. जास्तीत जास्त गणित म्हणजे असं नाही की प्रत्येक गणित आपल्याला सोडवावंच लागेल. आपल्याला प्रयत्न हा करायचा आहे की MPSCनं आत्तापर्यंत ज्या ज्या टॉपिकवरती, ज्या ज्या पॉईंट्सवरती गणितं विचारली आहेत त्या गणितांचे टाईप्स आपल्याला कव्हर करायचे. ठीक आहे. हे आपल्याला कव्हर करणं गरजेचं आहे आणि तोच आपला उद्देश राहील. ठीक आहे. आता आपण हे फिजिक्सचं लेक्चर चालू करत असताना सगळ्यात सुरुवातीला विल स्टार्ट विथ द बेसिक्स ऑफ फिजिक्स. म्हणजे फिजिक्सचं एकदम बेसिक, एकदम ब्रॉड पहिल्यांदा आपल्याला लक्षात घेऊयात, म्हणजे त्याचा स्कोप किती आहे. देन विल गेट टू दी पॉईंट. ओके. फिजिक्समध्ये बेसिकली 2 टाईप पडतात बेसिक फिजिक्समध्ये. एक असतं मॅक्रोस्कोपिक फिजिक्स आणि मायक्रोस्कोपिक फिजिक्स. ओके. मॅक्रोस्कोपिक फिजिक्स म्हणजे काय आहे, फेनॉमेना ॲट दी लॅब्स
ॲट टेरेस्ट्रियल अँड ॲस्ट्रॉनॉमिकल स्केल. ओके, क्लासिकल फिजिक्स. आणि हे झालं कॅरेक्टरिस्टिक. पहिलं जे सांगितलं का नाही, फिनॉमिना ॲट द लॅब्स ॲट टेरेस्ट्रियल अँड ॲस्ट्रॉनॉमिकल स्केल. म्हणजे काय टेरेस्ट्रियल म्हणजे काय, आपण पृथ्वीवरती जे मोजतो मीटर किलोमीटर वगैरे ह्याच्यामध्ये मोजतो, त्याच्याशी रिलेटेड एक्सपेरिमेंट्स. आणि ॲस्ट्रॉनॉमिकल स्केल्स म्हणजे ताऱ्यांमधलं डिस्टन्स आपण किलोमीटरमध्ये नाही मोजत, ठीक आहे, ते आपण मोजत असताना ह्याच्यामध्ये लाईट इयर्समध्ये मोजतो, ठीक आहे, ते असणार आहे. त्यानंतर क्लासिकल फिजिक्स. ते क्लासिकल फिजिक्समध्ये कुठले कुठले टॉपिक्स येतात, सब्जेक्ट्स लाईक मेकॅनिक्स, इलेक्ट्रोडायनॅमिक्स, ऑप्टिक्स आणि थर्मोडायनॅमिक्स. बघा, आता तुम्हाला हे वाटेल की आपण इंग्लिशमध्ये, आपण हे इंग्लिशमध्ये शिकतोय, मराठीमध्ये शिकलो असं तर समजलं असतं बऱ्यापैकी. तुम्ही जेवढे MPSCचा पेपर सोडत असतात त्याच्यामध्ये मराठी इंग्लिश दोन्हीमध्ये प्रश्न दिलेला असतो, ठीक आहे. आणि जर का त्या 2 तासाच्या म्हणजे मानसिक स्थितीचा तुम्ही विचार केला ना, त्यावेळी तुम्ही भाषा हा तिथं मॅटर राहत नाही. तिथं आपलं काय करणं गरजेचं आहे, आपल्याला ह्या टॉपिकचा पण अभ्यास केला गेलेला आहे. आणि मोस्टली सायन्समध्ये येतात ती गणितं, त्यामध्ये भाषा हा प्रॉब्लेम कधीच नसतो, ठीक आहे. भाषा तुम्ही पॅसेज सोडताना सीसॅटमध्ये वगैरे प्रॉब्लेम येईल, इथं भाषा हा कधीच प्रॉब्लेम येणार नाही. आणि आपण ज्यावेळी आता शिकणार आहोत त्याच्यामध्ये गोष्टी तुम्हाला समजणं, MPSCला जे टॉपिक समजणं गरजेचं आहे ते जास्तीत जास्त त्याच्यावरती फोकस करणं, जास्तीत जास्त गणितं सोडवणं याच्यावरती भर देणं. त्यामुळं भाषा हा कुठं प्रॉब्लेम असणार नाही. जिथे जिथं अवघड शब्द असेल तिथं मी एक्सप्लेन करणारच आहे. मेकॅनिक्स, इलेक्ट्रोडायनॅमिक्स, ऑप्टिक्स, थर्मोडायनॅमिक्स, ठीक आहे. आता ह्याच्यामध्ये मेकॅनिक्स हा टॉपिक काय आहे, मेकॅनिक्स म्हणलं की न्यूटन्स लॉज ऑफ मोशन. ओके, सगळ्यांना माहिती आहे न्यूटन्स थर्ड लॉ ऑफ मोशन इज फॉर एव्हरी ॲक्शन देर इज इक्वल अँड अपोजिट रिॲक्शन. ओके, हे साधा सिंपल आपल्याला सगळ्यांना इक्वेशन हे लॉ आपल्याला माहीत आहे, ठीक आहे. ह्याच्यासारखेच आपल्याला वेगवेगळ्या गोष्टींचा विचार करायचा आहे. जसं की पृथ्वीभोवती चंद्र का फिरतो, ओके, तो असा निघून का जात नाही, किंवा पृथ्वी सूर्याभोवती का फिरते, त्याच्यामध्ये कुठला फोर्स आहे ज्याच्यामुळं ते त्या पोझिशनमध्ये आहेत म्हणून राहतात, किंवा आपण चालत असताना, ठीक आहे, म्हणजे आपण घसरत का नाही, म्हणजे इथं फ्रिक्शन, घर्षण नावाची कॉन्सेप्ट येते, ठीक आहे. त्याच्यानंतर आपण फ्रिक्शनविषयी शिकणार आहोत, ग्रॅव्हिटेशनल फोर्सविषयी शिकणार आहोत, ॲटम म्हणतो आपण, ठीक आहे, त्या परत ॲटमचा आपण अभ्यास करणार आहोत, ठीक आहे. हे मेकॅनिक्स झालं. त्यानंतर इलेक्ट्रोडायनॅमिक्स. ओके, इलेक्ट्रोडायनॅमिक्स. आता जे आपण सगळे आत्ता मी जे बोललो त्या सगळ्या गोष्टी आहेत फिजिकल मुवमेंटच्या गोष्टी. ओके, फिजिकल. इलेक्ट्रोडायनॅमिक्समध्ये काय आहेत, इलेक्ट्रॉन्स, चार्ज वगैरे अशा गोष्टी येणार आहेत, ठीक आहे. इलेक्ट्रिक मोटर म्हणजे आता हे होतं कसं, आपण इलेक्ट्रिक मोटरला करंट दिला तर तो शाफ्ट फिरायला लागतो. बोल, हे कसं होतं, ठीक आहे. ज्यावेळी आपण वॉटर इमर्शन वॉटर हीटरमध्ये आपण ते वॉटर हीटर पाण्यामध्ये टाकतो, पाणी गरम होतं, ठीक आहे. आणि ते काही नाही, फक्त तो हाय रेझिस्टन्स कॉईल असते, बाकी काही नाही. हे होतं कसं, हे नेमकं चालतं काय, हे आपण इलेक्ट्रोडायनॅमिक्समध्ये शिकणार आहोत. त्यानंतर ऑप्टिक्स, ठीक आहे. मिरर्स. आता आपण प्रत्येक वेळी गाडीवरून जात असताना बघतो का ह्याच्यावरती रेअर व्ह्यू मिररमध्ये दिलेलं असतं, ऑब्जेक्ट्स अपियर इन द मिरर आर क्लोजर दॅन दे अपियर. ओके, हे का लिहिलेलं असतं, तो कोणत्या टाईपचा मिरर असतो, स्फेरिकल मिरर आहे की प्लेन मिरर आहे, तो स्फेरिकल मिरर असतो, मग तो कॉन्केव्ह आहे की कॉन्व्हेक्स आहे, ठीक आहे. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला ज्या उद्देशासाठी त्या गोष्टी वापरायच्या आहेत त्या उद्देशानुसार आपण गोष्टींचा उपयोग बदलत जातो, ठीक आहे. त्याच्यानंतर बऱ्याच वेळेला कॉर्नरवरती आपण रस्त्यावरून जात असताना मोठा जर का 90 डिग्री अँगल जर का टर्न असेल तर तिथं एक मिरर लावलेला असतो, ठीक आहे. तो कुठल्या टाईपचा मिरर असतो, तो तिथं लावायचं कारण काय आहे, ठीक आहे. त्यानंतर आपण चष्मा घालतो. आता MPSC ह्याच्यावरती मी 2-3 वेळा MPSCने प्रश्न यावरती विचारलेला आहे. जो चष्मा घालतो तर त्या चष्म्याची पॉवर काढण्याची गणित, ठीक आहे. मग आता सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला हे बेसिकली हे माहीत पाहिजे की जी पॉवर असते म्हणजे पॉवर ऑफ लेन्स इज मेजर्ड इन टर्म्स ऑफ डायोप्टर. त्याचं युनिट आहे डायोप्टर, ठीक आहे. त्यानंतर बऱ्याच वेळेला आपल्याला कुठल्या टाईपचे म्हणजे जर का एकदम शार्प इमेज हवी असेल तर मग त्यासाठी कुठल्या प्रकारचा मिरर वापरला पाहिजे, त्यासाठी ते ऑब्जेक्ट कुठे ठेवलं पाहिजे, त्याची इमेज किती मोठी असणार आहे, टेलिस्कोपमध्ये लेन्सची अरेंजमेंट कशी करायची, ह्यावरती MPSC प्रश्न विचारते. आपल्याला त्याचा जास्तीत जास्त अभ्यास करायचा आहे. कशाचा, MPSC ज्या पद्धतीचे प्रश्न विचारते त्या पद्धतीच्या गणितांचा, ठीक आहे, ते आपण करणार आहोत. त्यानंतर थर्मोडायनॅमिक्स. ओके, बेसिकली थर्मोडायनॅमिक्स म्हणजे काय आहे, रेफ्रिजरेशन. ओके, एकदम साधं सिंपल एक्झाम्पल सांगतो. त्या एक्झाम्पलमध्ये आपण काय करतो, समजा
एक गोष्ट आहे ती 10 डिग्री सेंटीग्रेडला आहे, एक गोष्ट 10 डिग्री सेंटीग्रेडला आहे आणि त्याच्या बाजूचं सराउंडिंग, त्याच्या बाजूचं वातावरण पण 10 डिग्री सेंटीग्रेडच आहे. आता तुम्हाला त्या गोष्टीचं टेम्परेचर 5 डिग्री सेंटीग्रेडला आणायचं आहे. ते असंच नाही होणार, ते असंच नाही होणार. ते टेम्परेचर, त्या वस्तूचं टेम्परेचर 10 वरून 5 वरती आणण्यासाठी त्याच्यामधली हीट त्यानं वातावरणाला देणं गरजेचं आहे. ठीक आहे, याचा अर्थ त्या दोघांमध्ये हीट फ्लो असणं गरजेचं आहे. म्हणजे त्या बॉडी आणि वातावरण ह्याच्यामध्ये हीट फ्लो असणं गरजेचं आहे. तो होण्यासाठी आपण त्याच्यावरती काहीतरी काम करणं गरजेचं आहे. दॅट इज नथिंग बट रेफ्रिजरेशन. ठीक आहे, हे आपल्याला थर्मोडायनॅमिक्समध्ये शिकायचं आहे. त्यानंतर आपल्याला ज्यावेळी इंजेक्शन देण्याच्या आधी डॉक्टर स्पिरिट लावतात, ती जागा एकदम थंड पडून जाते. हे असं का होतं? किंवा उन्हाळ्यामध्ये आपण खूप ऊन असतं आणि त्यावेळी आपण झाडाच्या खाली बसलो की एकदम थंड वाटायला लागतं. असं का होतं? ठीक आहे, ज्यावेळी आपण पाण्याचं टेम्परेचर खूप कमी करत आणतो आणि कमी केल्यानंतर लगेच 0 डिग्री झालं की लगेच पाण्याचं बर्फामध्ये होत नाही. ते होण्यासाठी अजून थोडा वेळ लागतो. मग ती हीट जाते कुठं? ठीक आहे, त्याला म्हणतात लेटंट हीट नावाची कॉन्सेप्ट. हे आपण याच्यामध्ये शिकायचं आहे. त्याच्यानंतर हीट इंजिन, आपण गाडीचं इंजिन जे असतं त्याच्यामध्ये जे त्याला आपण फ्युएल देतो आणि त्याच्यापासून जे आपल्याला वर्क आउटपुट मिळतं, ह्याच्यामधलं रिलेशन काय आहे हे आपल्याला शिकायचं आहे थर्मोडायनॅमिक्समध्ये. हे सगळ्या ज्या कॉन्सेप्ट आहेत ह्या कॉन्सेप्ट येतात मॅक्रोस्कोपिक फिजिक्स. मॅक्रो म्हणजे काय? खूप मोठ्या लेवलवरचं. ओके, मोठ्या लेवलवरचं फिजिक्स आहे, दॅट इज मॅक्रोस्कोपिक फिजिक्स. आणि जे दुसरं असतं ते असतं मायक्रोस्कोपिक फिजिक्स. मायक्रोस्कोपमध्ये एकदम मायन्यूट लेवलवरचं म्हणजे न्यूक्लिअर लेवलवरचं. ठीक आहे, त्याच्यामध्ये मग अजून 2-3 टाईप येतात, ॲटॉमिक, मॉलिक्युलर आणि न्यूक्लिअर फिनॉमिना. ओके, एकदम म्हणजे आता तुम्ही ॲटम घेतलात, आता ॲटमचे डेव्हलपमेंट पण आपण शिकायचं, आपण केमिस्ट्रीमध्ये शिकणार आहोत तो मोस्टली आपण. ठीक आहे, ॲटम आहे, ॲटमच्या सगळ्यात मध्ये असतो प्रोटॉन आणि न्यूट्रॉन, त्याच्या बाजूने इलेक्ट्रॉन फिरतात. ठीक आहे, हे सगळं आहे. हे आपण आणि ह्याच्याबद्दल आपण हे पण शिकत असतो, प्रोटॉन असतो तो पॉझिटिव्ह चार्जचा असतो, इलेक्ट्रॉन असतो तो निगेटिव्ह चार्जचा असतो. ठीक आहे, आपल्या सगळ्यांना माहीत आहे की जर का सिमिलर फोर्स असेल म्हणजे पॉझिटिव्ह असेल तर रिपल्स होतात आणि नेगेटिव्ह पॉझिटिव्ह असेल तर अट्रॅक्ट होतात. मग ह्या ॲटममध्ये मध्ये पॉझिटिव्ह चार्ज आहे आणि बाजूला निगेटिव्ह चार्ज आहे, तर मग ते म्हणजे एकत्र काय येत नाही, ते त्याच्या बाजूला फिरत का राहतात? ठीक आहे, हे आपण शिकणार आहोत मायक्रोस्कोपिक फिजिक्समध्ये. त्याच्यानंतर आपण न्यूक्लिअर एनर्जीपासून आपण इलेक्ट्रिसिटी जनरेट करतो. ठीक आहे, ही जी प्रोसेस आहे त्याला म्हणतात न्यूक्लिअर फ्युजन. ठीक आहे, तशी सूर्यावरती चालते न्यूक्लिअर फ्युजन. ह्याच्यामध्ये फरक काय आहे? ठीक आहे, हे आपण शिकणार आहोत. त्यानंतर न्यूक्लिअर रिॲक्टरमध्ये मॉडरेटर असतो, कूलंट असतो, कंट्रोलर असतो. हे सगळं असतं. म्हणजे नेमकं काय असतं, त्यासाठी मटेरियल कुठलं वापरलं जातं, भारतामध्ये जे काही न्यूक्लिअर पॉवर प्लांट आहेत त्याच्यामध्ये त्याचा टाईप कोणता आहे हे आपण शिकणार आहोत. ठीक आहे, आपण ह्याच्या बातम्यामध्ये बऱ्याच वेळेला ऐकतो इराणमधले न्यूक्लिअर पॉवर प्लांट वेंट क्रिटिकल. तो क्रिटिकल झाला म्हणजे नेमकं काय झालं हे आपण शिकणार आहोत ह्या मायक्रोस्कोपिक फिजिक्समध्ये. ठीक आहे, आता MPSCला अजून एक सवय आहे प्रश्न विचारायची की एखादा पर्टिक्युलर शोध आहे, तो शोध कोण लावला, त्या सायंटिस्टचं नाव. ठीक आहे, हे आता म्हणजे बेसिक. फॉर एक्झाम्पल मायकल फॅरेडे. आता हा मायकल फॅरेडेचा काय, लॉ ऑफ इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शन. ओके, म्हणजे काय, ज्यावेळी एखाद्या इलेक्ट्रिक कंडक्टरमधून इलेक्ट्रिसिटी आपण पास करतो त्याच्या बाजूला इट गिव्ज दी इलेक्ट्रिक इफेक्ट, मॅग्नेटिक इफेक्ट. ठीक आहे, म्हणजे त्याच्या बाजूला तुम्ही लोखंडाचे कण ठेवले तर ते एका पर्टिक्युलर पॅटर्नमध्ये त्याच्या भोवती त्याचा एका पर्टिक्युलर शेप तयार करतात. ठीक आहे, अशा गोष्टींचा आपल्याला अभ्यास करायचा आहे ह्या पूर्ण फिजिक्सच्या ह्याच्यामध्ये, पूर्ण मॉड्यूलमध्ये. ठीक आहे, तुम्हाला हे माहीत असणं गरजेचं आहे की एखादा पर्टिक्युलर शोध आहे तर तो कोणी लावला ह्याची तुम्हाला कल्पना असणं गरजेचं आहे. ठीक आहे, आता सगळे शोध आपल्या लक्षात ठेवणं म्हणजे अशक्यच आहे, पण काही महत्त्वाच्या गोष्टी असतात. ठीक आहे, त्या आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. त्यासाठीचा हा फक्त टेबल आहे. ठीक आहे, आता आपण ह्या सेशनमध्ये आपण बघितलं लाईक बेसिक्स ऑफ फिजिक्स, लाईक हे इंट्रोडक्शन टू फिजिक्स. ओके, नेक्स्ट आता आपण पुढच्या ह्याच्यामध्ये सेशनमध्ये बघूयात फंडामेंटल फोर्सेस ऑफ नेचर.